मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा जीबी स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे शिट्टी. लेखक अजय नन्नर. पण गोष्ट सुरू करण्याआधी जर कोणी या चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अजिबात वेळ न घालवता गोष्टीला सुरुवात करूया. लहानपणी आपण शिट्टी वाजवलीच असेल आणि ते गाणंही ऐकलं असेल. शिट्टी वाजली गाडी सुटली. पण एका गावात आजही शिट्टी वाजली तर लोक घराबाहेर येत नाहीत. रात्रीच्या वेळी कोणीच बाहेर भटकत नाही कारण त्या गावात आजही शिट्टी वाजते. चला तर मित्रांनो जाणून घेऊया या शिट्टी मागचं रहस्य. मादंबा मागच्याच गावात राहणारा स्थानिक, वाड्या वस्त्यामध्ये रानुमाळा फिरणारा, चांगलाच दांडगा अनुभव असणारा, जवळपास साठी ओलांडली असेल त्यांनी, आमच्यासाठी बाबा होते. ते घराला खूप आधार दिला होता आणि ते आम्हाला गोष्टीही सांगत. त्यातीलच एक शिट्टी आजोबांनी सांगायला सुरुवात केली की अख्खा गाव गोष्टी ऐकायचा. आजोबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक गाव आरवली. लहान असताना बालपण तिथेच गेले. ते कोकण किनारपट्टीवर जायचे. सगळीकडे नारळाची झाडे आणि तो निसर्गरम्य परिसर खूप छान वाटायचे. असेच एके दिवशी आजोबा आणि त्यांचे मित्र सदा काका रात्री फिरायला गेले असता सदा त्यांना म्हणाला, आता इथून पुढे जाणे आपल्यासाठी योग्य नाही, आपण मागे जायला हवं. का मागे जायचं, भीता का काय आपण, आजोबा म्हणाले. आजोबा धीट निडर होते. सदा काका म्हणाले, तसे नाही, पण आपण रात्रीच्या वेळी बाहेर पडलोय आणि रात्री तर वाईट शक्ती वगैरे जागरूक होतात. वेशीच्या बाहेर आपण नको जायला. सदा काका मागे जायला निघाले. थोडे मागे गेल्यानंतर त्यांना लक्षात आले की आपल्याला चकवा लागलाय, वाईट शक्तींच्या घेऱ्यात आपण अडकलोय. आणि तेवढ्यात अचानक शिट्टी वाजली. ते शिट्टीच्या दिशेने जाऊ लागले. वाटले कोणीतरी लहान मूल मस्करी करते. थोडे पुढे गेल्यावर जाता जाता सदा काकांना जाणवले की मागून कोणीतरी त्यांचे पाय जमिनीत आतमध्ये खेचतय. त्यांनी बाहेर यायचा प्रयत्न केला पण व्यर्थ. आणि पाय अचानक मोकळा झाला. सदा काकांना नेमकं काय होते काही समजेना. थोडे पुढे जाताच त्यांना हार्ट अटॅक यायचाच बाकी राहिला होता कारण एवढा वेळ ते कोणाच्या तरी सोबत बोलत होते. पण शेजारी आजूबाजूला पाहिले तर कोणीच नव्हते, फक्त काळा कुट्टा अंधार आणि स्मशान शांतता. जाता जाता एक स्मशान भूमी लागते आणि सदा काका नेमके ते ओलांडून पुढे चालले होते. तेवढ्यात त्यांना एक काळी सावली त्यांच्याचकडे येताना दिसली आणि काळजात एकदम धस झाले. अंधारात ती काळी सावली एकदम गडद होत चालली होती. सदाभाऊ जोरजोरात धावू लागले पण त्यांच्या लक्षात आले की आपण जेवढे जास्त धावत आहोत तेवढीच ती काळी सावली अजून जवळ येत आहे आणि ती आपल्या मागे येत आहे आणि तिचा आकारही मोठा मोठा होत चालला आहे. आता सदाभाऊ धापाटाकत टाकत गावाच्या वेशीवर येण्याचा प्रयत्न करत होते. पण जेवढे पळत पुढे जात होते त्यापेक्षा दुप्पट अंतर वाढत चालले होते. आता तर सदाभाऊंचा होता नव्हता तो जीव हातात आला. आता मरण जवळ येते की काय असे वाटू लागले. तेवढ्यात मागून परत शिट्टीचा आवाज आला आणि एक वाक्य ऐकू आले, सदा सदा माघारी जायचो नाही, आता इथंच मरण आहे. आणि जोर जोरात हसण्याचा चित्रविचित्र आवाज कानी येऊ लागला. आता आपले काय खरं नाही, सदाभाऊ मनात म्हणाला. आणि परत होता नव्हता तो जीव घेऊन धावू लागला. पण संकट अजून संपले नव्हते. सदाभाऊ धावत धावत एका ठिकाणी पोहोचला. तिथून दोन रस्ते जात होते. चला सुटलो एकदाचा, बहुतेक ते रस्ते आपल्याला आपल्या वेशीपर्यंत घेऊन जातील. आणि त्याने वर रस्त्याच्या पाठीवर पाहिले. एक रस्ता स्वर्गात तर दुसरा नरकात जात होता. बापरे, जिवंतपणी स्वर्गात जाणार, रस्ते कसले मरण असते. काळी सावली आपल्याला बहुतेक स्वर्गातच घेऊन जाणार. थोडा रस्ता पार केला तिथे भूतांची जणू जत्राच भरली होती. चित्रविचित्र आवाज कानी येऊ लागले. सदाभाऊ धावत सुटले. या स्वर्गाच्या रस्त्यावर तर आलो पण आता परत कसे जाणार. सदाभाऊ जसजसा रस्ता मागे जायचा प्रयत्न करत होता तेवढाच तो रस्ता भयानक वाटत होता.
जाता जाता रक्ताच्या थारोळ्यात कोणीतरी पडलेले दिसले. सदाभाऊ त्यांना मदत करण्यासाठी हात देणार तेवढ्या त्याचे लक्ष त्याच्या शरीरावर गेले आणि लक्षात आले की त्याला मुंडकेच नाही आहे. तप करत तिथून जाण्याचा प्रयत्न केला पण ते शरीर त्याच्या मागे येऊ लागले आणि त्याच्या हातात एक धारधार शस्त्र होते. बहुतेक तो आपल्याला मारायला चाला असणार. ते जे काही आहे आपल्या मागेच आहे. आता ती काळी सावली आणि ते शरीर आपल्याला सोडणार नाही. सदाभाऊ मनातल्या मनात देवाचा धावा करू लागले. कोण आहे तो? खवीस, मानकाप्या, काळी सावली. सदाभाऊ आता खूप मोठ्या संकटात सापडले होते. ती वाट म्हणजे मसन वाटच होती. एक वेळेस एवढी भूते बाहेर आली आता काय खरं नाही. आणि धावता धावता लक्षात आले आज आकाशात चंद्र नाही, म्हणजे ही आमोसीची रात्र आहे आणि भूतांचा प्रहर हा सुरू झालाय. प्रहर तर सुरू झाला होता पण हे चक्र काही संपत नव्हते. अंतर पण काही संपत नव्हते आणि दिवस पण उगवत नव्हता. रात्र वाढतच चालली होती. रात्र ही वैराची झाली होती. तसाच पुढे गेल्यावर दुरून एक महल सारखं दिसलं पण जवळ जाऊन पाहतो तर भूतबंगला सारखं दिसलं आणि पलीकडून सगळी भूते त्यातच जाताना दिसत होती. आणि पुढेही मार्ग नव्हता. सदा त्या भूतांच्या घरात जाऊ लागला. पांढऱ्या साडीतील बाई, हाडळ उलट्या पायाची बाई फक्त ऐकले होते, ते देखील तेथे हजर होते. भूतांच्या घरात पार्टी ठेवाल तर स्वागत करण्यासाठी भूते तर येणारच ना. आत भूतांची तर पार्टी. त्या भूतबंगल्यात चित्रविचित्र आवाज ऐकू येत होते. यातून बाहेर पडणार तेवढ्यात एक खवीस त्याच्या पाठीमागे मोठा आवाज करू लागला. खवीस मागे लागल्यावर सहजासहजी कोणाला सोडत नव्हता आणि सदाही काही कमी नव्हता. सदाने आसपास पाहिले आणि बाजूला एक मॅन पडलेली होती. येवाना गावात भूताच्या नावाने घाबरणारा सदा ती मॅन घेऊन निघाला. काही समजायच्या आत खवीस त्याच्यावर धावून आला आणि सदाने सपकन मॅन काढून त्या खवीसाचे तुकडे तुकडे केले. सपासप अंधाधून वार केले. खवीसाचा अंत झाला. सदाने मॅन घेऊन या चक्रातून बाहेर पडण्यासाठी निघाला. असतील नसतील तेवढी भूते, स्वर्गातली, नरकातली, पाताळातली सर्व भूते सपासप पडत भुईसपाट केली. सगळ्या भूतांना मारून त्यांनी त्यांचे पार रक्ताचे पाट वाहिले. भूते काय आता परत येणार नाही. मार्ग आता मोकळा झालाय. परंतु भूतांचे आत्मे त्यांचा प्रतिशोध घेण्यासाठी सदाच्या पाठीमागे परत लागले. कारण चक्र संपायला 2 तास बाकी होते. ते आत्मे परत जागे कसे झाले एवढ्या त्याची नजर समोरच्या वाटेवर गेली. तिथे कोणत्या तरी माणसाने सिगरेट ओढलेली होती. सिगरेट इज इंजुरियस टू हेल्थ सांगून सुद्धा समजणार नाही. कॅन्सर होऊन माणसे मरून त्यांचे आत्मे जागे झालेत. एक वेळ भूत मरतील पण माणसे सांगून सुधारणार नाही. ही सिगारेट दारू काढणाऱ्या माणसांनीच स्वतःला मारले पाहिजे, स्वतःमधल्या राक्षसाला मारले पाहिजे. सदाभाऊ धावत धावत वेशीवर येण्याचा प्रयत्न करत होता. वाटेवर गावातलाच एकदंत दिसला. सदाभाऊ थांबले आणि त्यांनी एकदंताला विचारले, आपला रस्ता कुठे आहे? एकदंतांनी हात दाखवला वाटेकडे आणि अदृश्य झाले. सदाभाऊ तिकडे जाऊ लागले आणि मनात आराध्य दैवत श्री वेतोबाचा धावा करू लागले. काही वेळाने एक रस्ता बाजूला झाला आणि तो रस्ता सरळ वेशीवर जाताना दिसला आणि ती भूते तिथे येणार. तोच विजांचा आवाज आला आणि एक आवाज आला, जोवर मी इथे उभो आहे तोवर कोणी बी आज जावचो नाही. माझ्या लेकरासनी तरास द्यावचो नाहीतर माझी काठी बोलतले. क्षेत्रपाल श्री देव वेतोबा तिथे आले. सदाभाऊ आता सुखरूप त्या चक्रातून बाहेर पडलो आणि श्री वेतोबा देवाचे दर्शन घेतले. आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरवली गावात क्षेत्रपाल श्री वेतोबा गावाच्या वेशीवर पालन करतात आणि अनेक जणांना वेगवेगळ्या रूपात मदत केल्याचे अनुभवही आले आहेत. आणि वाईट शक्ती त्या गावात प्रवेश करू शकत नाही. तुम्हीही कधीतरी आरवली गावात जाऊन क्षेत्रपाल श्री देव येतोबा यांचे दर्शन घ्यायला नक्की जा. मी निखिल पांडे, अकोल्याचा राहणारा, शिक्षणासाठी नागपूरला आलेलो. मी डेंटलचं शिक्षण घेत आहे. नागपूरमध्ये मी हिंगणावाना डोंगरी एरियामध्ये राहतो. तिथे आम्ही एका सोसायटीमध्ये 3 BHK फ्लॅटमध्ये 6 लोक राहायचो. आम्ही सगळे डेंटलच्या सेकंड इयरला होतो. तेव्हा पावसाळा सुरू होता. तेव्हा आम्ही 6 लोक म्हणजे मी, कपिल, आदित्य, मंगेश, अनिकेत आणि यश राहतो. पावसाळा सुरू होता तर खूप रात्र झाली होती तर आम्ही सगळे आपल्या आपल्या रूममध्ये झोपायला गेलो.
एका रूममध्ये दोन लोक राहायचे. माझा रूममेट कपिल होता. तर त्या पावसाळ्याच्या मध्यरात्री खूप जोराचा वारा आणि हवा सुटली होती. मध्यरात्रीचे किमान 1:15 वाजले असतील. आम्ही सगळे दरवाजे आणि खिडकी बंद करूनच झोपायचो. पण काय माहिती, मला 1:15 वाजता जाग आली तेव्हा मला माझ्या समोरची खिडकी उघडी दिसली. म्हटलं एवढा वारा सुरू आहे, कसं काय ओपन ठेवली खिडकी. मग मी ती लावली. माझ्या खिडकीसमोरच आमची रॅक होती. त्यावर सगळे डेंटलचे पुस्तक ठेवलेले होते. त्यात एक फार्माकोलॉजीचं पुस्तक. ते एवढं भारी होतं की एका हाताने पकडू नव्हतं शकत कोणी. आणि त्याच्या आजूबाजूला पेपर्स, काही पेजेस आणि त्या फार्माकोलॉजीच्या पुस्तकापेक्षा हलकी पुस्तकं ठेवली होती. मी ती खिडकी लावून घेतली आणि झोपलो. काही वेळाने मला माझ्या चेस्टच्या बाजूला जोऱ्यानी आवाज आला. बघतो तर ते फार्माकोलॉजीचं पुस्तक माझ्या चेस्टच्या बाजूला येऊन पडलं होतं. आणि समोर बघतो तर काय, खिडकी ओपन होती. मी तेव्हा खूप झोपेत, मला तेवढं लक्षात नाही आलं. मी परत त्या पुस्तकाला तिकडे ठेवून आणि खिडकी बंद करून परत झोपलो. जसे आईस बंद केले तेव्हा परत आवाज आला. बघतो तर परत तीच पुस्तक माझ्या बाजूला येऊन पडली होती आणि त्या जागेवर आणि खिडकी उघडी झालेली दिसली. मग मला वाटलं गडबड आहे काहीतरी. तर मी परत एकदा प्रयत्न करून झोपलो पुस्तक ठेवून रॅकवर. नंतर परत तसंच झालं. असं वाटत होतं की पहिला सीन 2 वेळा रिपीट झाला. मग मी कपिलला उठवलं, म्हटलं अय कप्या उठ. पुस्तक उडून आलं म्हटलं, एवढं भारी ते पण वाऱ्यानी. कारण आजूबाजू पेजेस आणि हलकी पुस्तकं होती, ते नाही उडाली. बस एवढी मोठी पुस्तक भारीवाली उडाली. कपिल काही उठत नव्हता, झोपेत बोलू लागला. म्हणे काही नसतं रे, झोपून स्वप्न असेल. म्हटलं हा काही उठणार नाही. तर मग देवाचं नाव घेत खिडकी वगैरे बंद केली आणि झोपून राहिलो. पण मला काही झोप लागली नाही. आणि सकाळी उठून मग मला ताप चढला होता खूप. मग आम्ही त्या दिवशीपासून तिकडे पुस्तकाची रॅक ठेवलीच नाही. मी एक नवीन चॅनल ओपन करत आहे, त्यावर तुम्हाला ॲनिमेटेड हॉरर स्टोरीज पाहायला मिळतील. त्या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज पुरतं एवढंच. तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुमच्यापैकी बरेचसे जण व्हिडिओ लाईक न करताच पळून जातात. पण हा जर व्हिडिओ तुम्ही लाईक केला तर मला जरा बरं वाटेल आणि असेच भारी भारी व्हिडिओ बनवायची माझ्यात एनर्जी येईल. त्यामुळे नक्की लाईक करा. आणि अजूनही कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. आणि बाजूची घंटी ती मात्र दाबायला विसरू नका. देवाची घंटी आहे ती. चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक आगळीवेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.